सबस्क्राइब करा ManisRecipe या कुकिंग चॅनलला आणि बेलच्या चिन्हाला प्रेस करा, याने तुम्हाला माझ्या नवीन रेसिपीचे नोटिफिकेशन सगळ्यात पहिले मिळेल आणि तुम्ही माझी नवीन एकही रेसिपी मिस नाही करणार। तर आजचा हा व्हिडिओ आहे तो पॅकिंगचा प्रीमिक्स आणि लूज प्रीमिक्स यातला फरक दाखवण्यासाठी मी हा व्हिडिओ इथे केलेला आहे। यापूर्वीचा हा जो केक आहे व्हॅनिला तो तुम्ही बघितला होता, सर्वांना खूप आवडलेला आहे तो केक। ह्या केकवर खूप कमेंट आल्या होत्या की प्रीमिक्स कोणता आहे, तर तुम्हाला आज मी डिफरन्स दाखवणार आहे की पॅकिंगचं प्रीमिक्स आणि केक जे नॉर्मल आपण लूज प्रीमिक्स घेतो बेकरी शॉप केक होलसेल शॉप मधून, ते किती फुलतं आणि किती नाही ते सगळा फरक या व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवणार आहे। तर तुम्ही कोणत्याही पॅकिंगचं प्रीमिक्स वापरू शकता, घेऊ शकता। तुम्ही मला पिल्सबेरीचं पण आम्ही प्रीमिक्स वापरतो अशा कमेंट आल्या होत्या, पण मी कोणत्या कंपनीचं तर काही नाव घेणार नाही, काय करणार नाही। फक्त तुम्हाला मी डिफरन्स दाखवणार आहे की लूज प्रीमिक्सचा आणि नॉर्मल पॅकिंगच्या प्रीमिक्सचा। तर पाणी इथे तुम्ही पॅकिंगवर दिलेल्या प्रमाणानुसार घ्यायचं आहे। मिक्सिंगसाठी चमचा आणि बाउल घेतलेला आहे। केकचा पॉट घेतलेला आहे। इथे नॉर्मल मी हाच केक पॉट वापरते, अर्धा किलो किंवा 1 किलोचा केक पॉट केक करायचा असेल त्यासाठी। आणि प्रेशर कुकर घेतलेला आहे, त्याची रिंग आणि विसेल शिट्टी, रिंग आणि शिट्टी दोन्ही तुम्हाला इथे काढून घ्यायचं आहे केक करताना। तर आता केकला पहिले आपल्याला, मी इथे स्टँड घालते, मीठ वगैरे काहीच घालणार नाहीये। आणि कुकरला सगळ्यात पहिले आपल्याला 2 ते 3 मिनिटं प्रीहीट करून घ्यायचं आहे, गरम करून घ्यायचं आहे। थोडं मोठ्या गॅसवर याला प्रीहीट करून घ्यायचं आहे। आणि मग त्यानंतर आपण आता पॅकिंगच्या प्रीमिक्सचा केक बनवायला चालू करूया। यापूर्वीचा प्रीमिक्सचा व्हिडिओ तो सगळ्यांना खूप आवडलेला आहे, खूप कमेंट आलेले आहे त्याच्यावर। तर यामध्ये बटर पेपर पण मला इथे आलेला आहे या पॅकिंगमध्ये प्रीमिक्सच्या, आणि एगलेस प्रीमिक्स मी इथे वापरते आहे। तर आता केकचं प्रीमिक्सचं पॅक आपल्याला बाउलमध्ये टाकून घ्यायचं आहे। त्यानंतर तेल त्यांनी इथे सांगितलं नव्हतं, पण मी 1 चमचा तेल इथे घालणार आहे फक्त। तेल ह्या पॅकिंगवर लिहिलं होतं की तेल यूज नाही करायचं आहे म्हणून। थोडंसं तेल घालून घेतल्यानंतर मी मिक्स करून घेणार आहे। आणि त्यानंतर पॅकिंगवर दिलेल्या प्रमाणानुसार तुम्ही पाणी घ्यायचं आहे, जसं मी पहिले बोलले होते। तर इथे मी पाणी घेतलेलं आहे, थोडं थोडं पाणी टाकून मी आता हे केक बॅटर इथे मिक्स बनवून घेणार आहे, मिक्स करून घेणार आहे। त्याच्यात लम्प्स नाही झाला पाहिजे। तर अशा प्रकारे थोडं थोडं पाणी घालून आता इथे मी केकचे बॅटर इथे बनवून घेते आहे। त्यानंतर आता राहिलेलं सगळं पाणी मी इथे घालून याला पूर्ण मिक्स करून घेणार आहे नीट। कट अँड फोल्ड मेथडच तुम्ही इथे वापरू शकता, नॉर्मल जी केकला सगळेजण वापरतात मिक्सिंग करण्यासाठी। तर इथे बॅटर आता बनवून तयार झालेला आहे। कन्सिस्टन्सी तुम्हाला बॅटरची दाखवते मी, फ्लोईंग कन्सिस्टन्सी इथे बॅटरची आपल्याला ठेवून घ्यायची आहे। त्यानंतर आता पॉटला इथे मी थोडंसं तेल लावून घेतलेलं आहे आणि बटर पेपर जो आहे तो मी आता इथे पॉटच्या आकाराचा इथे कट करून घेणार आहे। गोल आकारात इथे मी आता हा बटर पेपर कापून घेणार आहे। पहिले पॉटला तुम्हाला खाली तेल लावायचं आहे, बटर पेपर टाकला तरी तेल लावणं हे आवश्यक असतं। तर पेपर मी आता इथे कट करून घेतलेला आहे आणि तेल लावलेल्या पॉटमध्ये हा पेपर मी इथे ठेवून देणार आहे। आणि त्यावर आता जे तयार बॅटर बनवलेलं आहे मी पॅकिंगच्या प्रीमिक्सचं, ते मी इथे आता टाकून घेणार आहे केकच्या पॉटमध्ये। तर आता बॅटर जे आहे ते पूर्ण मी याच्यात टाकून घेतलेलं आहे आणि नेहमीची प्रोसेस जी असते ती टॅप करून घ्यायचं आहे, म्हणजे बबल निघून जातात मग। आणि गरम केलेल्या कुकरमध्ये हा केकचा पॉट आपल्याला ठेवून द्यायचा आहे आणि मीडियम लो फ्लेमवर आपल्याला हा केक 30 ते 35 मिनिटं बेक करून घ्यायचा आहे कुकरमध्ये। तर यापूर्वी मी ओव्हनच्या पण मला खूप हे येतात कमेंट्स येतात की ओव्हन कुठून घेतलेला आहे, त्याचा मी रिप्लाय दिलेला आहे। 30-35 मिनिटांनंतर आता केक इथे बनवून झालेला आहे। गॅसवरच तुम्ही आता कुकरमध्ये पण केक छान बनवू शकता किंवा कढाईमध्ये पण। तर आता एजेस त्याचे लूज करून घ्यायचे आहे, थोडं थंड होऊ द्यायचं आहे 10-15 मिनिटं केक, आणि मग नंतर एजेस त्याचे लूज करून घ्यायचे आहे। आणि आपल्याला आता केक बघायचा आहे की तो किती फुललेला आहे। यापूर्वीचं जे मी प्रीमिक्स वापरलं होतं ज्याच्यावर खूप कमेंट आलेले आहे, तो केकचा व्हिडिओ अजून कोणी पाहिला नसेल तर तुम्ही माझ्या केकच्या प्लेलिस्टमध्ये जाऊन लगेच बघू शकता तुम्ही तो केकचा व्हिडिओ। खूप फुलला होता तो केक, आणि हा केक तुम्हाला दिसत असेल किती फुललेला आहे ते। कंपॅरिझन करण्यासाठी, डिफरन्स बघण्यासाठी हा केक मी इथे पोस्ट केला होता की पॅकिंगचं प्रीमिक्स आणि जे लूज केक मटेरियल शॉप जिथे सगळे केकचे सामान मिळते त्यांच्याकडून तुम्ही लूज प्रीमिक्स घ्या। प्रिस्टाईन कंपनीचे पण तुम्ही प्रीमिक्स वापरू शकता। तर आता डिफरन्स तुम्ही बघा की माझा हा पहिला केक आहे, किती फुलून पॉटच्या बाहेर आला होता, ऑटोमॅटिक त्याला फुलून डोम शेप आलेला आहे। इतका तो केक छान फुलला होता आणि टेस्ट पण त्याची खूप छान लागते। कमेंट खूप येत असतात की याची टेस्ट बरोबर लागते का, पूर्ण केक सारखीच याची
टेस्ट लागते. पण हा मी जो प्रीमिक्सचा पॅकिंगचा प्रीमिक्सचा केक केला होता त्याची टेस्ट पण एवढी व्यवस्थित नव्हती आणि त्याला खूप तेल सुटलं होतं नंतर. तर हाच डिफरन्स दाखवण्यासाठी आज मी व्हिडिओ इथे पोस्ट केलेला आहे. व्हिडिओ कसा वाटला ते नक्की कमेंट करून सांगा. रेसिपी आवडलीच रेसिपीला लाईक करा, शेअर करा आणि सोबतच मनीज रेसिपी या मराठी कुकिंग चॅनलला लाल बटन दाबून नक्की सबस्क्राईब करायला विसरू नका. तोपर्यंत भेटूया पुढच्या एक छानशा नवीन अशा वेगळ्या रेसिपीसोबत. बाय बाय.